नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये भरलेली शिमला मिरची. इथे मी पाव किलो शिमला मिरची ज्या एकदम लहान आकाराच्या आहेत त्या घेतल्या आहेत. देठाकडचा भाग काढून आतमध्ये पाणी भरायचं आहे, सगळ्या बिया बाहेर निघतात. आता आपण मिरची भरण्यासाठी मसाला बनवूया. त्यासाठी मी 1 इंच आलं घेतलं आहे, 5 लसणीच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 5 चमचे शेंगदाणे आणि 1 चमचा उडीद डाळ, 5 मेथीचे दाणे घेतले आहेत. तसंच 6 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. गरम कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. आलं लसूण थोडं भाजत आलं की त्यात सुकं खोबरं घालायचं आहे आणि लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. याच कढईमध्ये 1 चमचा उडीद डाळ घातली आहे, मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि भाजून घ्यायचं आहे. आता यात शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे भाजत आले की यामध्ये फुटाणा डाळ किंवा आपण भाजकी डाळ जी बोलतो, वाण्याच्या दुकानात मिळते, ती 2 चमचे घातली आहे. डाळीऐवजी 2 चमचे बेसन चांगलं लाल होईस्तोवर भाजून ते तुम्ही वापरू शकता. आता शेंगदाणे डाळ छान भाजली आहे. यातच मी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून नरम होईस्तोवर भाजून घेणार आहे. आता शेंगदाणे चांगले भाजले आहेत, कोथिंबीरही नरम झाली आहे. आपण भांड्यात काढून घेऊया. आता हे भाजलेले जिन्नस थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. यामध्ये आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. वाटण्यासाठी मदत व्हावी म्हणून 2 चमचे तेलाचा मी वापर केला आहे. पाणीसुद्धा तुम्ही 2 चमचे वापरू शकता. आता हा वाटलेला मसाला मी ताटात काढून घेतला आहे. आता हा मसाला मिरचीमध्ये चांगला दाबून भरायचा आहे. इथे मी 2-3 मिरच्या भरून दाखवत आहे आणि याच प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. गरम कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की या भरलेल्या मिरच्या कढईमध्ये घालायच्या आहेत. उरलेला जो मसाला आहे त्यात पाव ग्लास पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स केलेलं पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवायचं आहे. झाकणावर पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे भाजी आपली करपत नाही.
10 मिनिटांनंतर झाकण काढून मिरच्या थोड्या हलवून घ्यायच्या आहेत. झाकणावरचं गरम पाणी या मिरचीमध्ये घालायचं आहे आणि मिरची पुन्हा 7 मिनटं शिजवायची आहे. झाकणावर पुन्हा पाणी घालायचं आहे. 7 मिनिटांनंतर मिरची छान शिजलेली आहे, नरम झाली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. एकदम टेस्टी अशी भरलेली शिमला मिरची तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.